9 दिसाच्या नवरात्रोत्सवाक घटस्थापना दिसाच्यान सुरवात जाता। नवरात्रोत्सवाक 9 दीस गोंयभर नवरात्रीचे कार्यक्रम चालू असतात। गोंयकार व्हडा उमेदीन 9 दीस हो उत्सव मनयतात। पार्सेच्या नवरात्रोत्सव समितीन आयतारा सकाळी नवदुर्गेची मूर्ती सकाळी वाजत गाजत हाडली। विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचोय तातूंत आस्पाव आशिल्लो। सकाळी धार्मीक विधी जातकच आरतींचो कार्यक्रम जालो। पार्से गांवांत फाटलीं 4 वर्सां नवरात्रोत्सव कार्यक्रम मनयतात। 9 दीस सांस्कृतीक कार्यावळी जातात, अशी माहिती समितीचो अध्यक्ष बापू नायकान दिल्या। दुर्गादेवी उत्सव मंडळातर्फे जे काही इथे सांस्कृतिक आणि चांगल्या ह्याचे जे कार्यक्रम हे करतात ते सगळ्यांच्या शैक्षणिक कार्यक्रम तसेच क्रीडा कार्यक्रम हे आमच्या येथील लहान मुलांसाठी ह्या गावच्या सगळ्या तरुण पिढीसाठी ते आदरणीय असतले त्यांनी याचं हे करतो आणि ह्याप्रमाणे ह्या गावात हे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि हे सगळे असोच उत्सव नेटान जावचो। तसेच ह्या दुर्गादेवी हे 4थं वर्ष आहे। प्रोग्राम दांडिया बी चालू असता डेली दिसाक 2-2 दांडिया 9 दिसा म्हणजे आमचे लास्ट दिसा आमचे विसर्जन असता म्हणजे 8 दीस आम्ही डेली रातचे देवीची पालखी असता पालखे उपरांत आम्ही दांडिया करता डेली 2-2 दांडिया असता आणि त्याच्या पयलीं आमचे एक सांस्कृतिक प्रोग्राम म्हणजे एक सांजचे 4-5 असे भजन गावातली महिला मंडळी येतात भजन करपाक एक दीस। परत दुसरे दिसा आमचे गावातले जाणटे कलाकार त्या उपरांत 7 सुमार घुमटा आरती ती उता स्पेशल आमची महिला